अय्यब्बा मारायती तुगल एक्सरसाइज कोर्नो कूटो फाटी प्र एकदले अय्यब्बा ಒಟ್ಟು ಎಕ್ಸರ್ಸೈಸ್ ಕೊರಿಯಾ ಮಣ कितले दिस तकोन सांगता समा तू कन्नाक गांगेना दिवस एक नावान सांगता आणि चुकून घेता आता एकदम इतले एक्सरसाइज केला रे सुस्त जायनाशी तशी करचे नज गो मा दिवसाक थोडे एक्सरसाइज कर का वडैता चढो का त्यातून तुका सुस्त जायना गो अम्मा आजी अम्मी 7:30 म्हणताना फ्रूट्स खाऊया मागिरी एक 8:30-9 भितरी पॅच जेवया गो कशी तू उकडे पॅच केला नवे त्यांची थोडे खाऊया साईडाक उपकारी असणे गो बिनसाची त्या पुरो आणि कसने करचे नका कसने केला रे अन्नाक नी अन्नाक दी मक्के नका तूक देऊ का नाही गो आणि हे 10 घंटेला निदो कामा सकाळी तू कितल्या उठायच सांग 7 घंटे नवे 7 घंटे उठेलेलीची चिके उन्हा उदकाक लिंबियो आणि मोव घालून पिऊ का लिंबिया रोस आणि मोव कळवे ते भितर हांव उठयला रे हांव करते नवे आम्ही दोघी वटू पिवया अयो सई बिनी त्या प्रमित जंदाय ना गो म्हाका आता फ्रूट्स खावच्या कडना रात्री पेज्जे वटू कसने पुणी तळलेल गेलेला आसका गो दनपारा हे मासो लावून दवरलेली जळकी आस गो त्यांची 2 कायलीर बज्जीता तोळच्या गेलच्या वचना कायलीर बज्जीत गो एक 4 चमचे तेल घालून दोन्ही साईड चरचरी बज्जीला रे पेज्जे जेवणाक लायक दत्त गो तू अशी केला रे तू कुदवेल म्हणकेची कसंदाय की कोण घ्या मा काय नमने एक्सरसाइज करता हवा आणि पोटाक समा खायनी दलरी नित्राण दलरी कोण पळयतात गो तुक पुणी कुडवा ना मती उसळी हे ते मळरी नितवेत मक्क तशवे सैबिनी घरा काम कोर का नवे अम्मा एक्सरसाइज कितले करते की तशीची फूड कंट्रोल दाव का गो केदन मात्र आमगेला आरोग्य करेक्ट दावनशे बॅलन्स दावन असतो गो तो ते जळके भाजीलकी सिजेलकी त्या कसने असले रे दनपारा खा रात्री सिंपल खाऊ का गो मा डायजेशन लायक दत्त गो कसा म्हणा रे तू सांगची होई गो नंदिनी फूड कंट्रोल कर का दलरी बरी पॅच आणि उपकरी दोन्ही चप्पे कशी खाऊच गो येतेच गो कशी तुगला अन्नाक आणि अन्नाक कोर का नवे तर सान पीस खाऊया चढ नक्का एक सान बटाटे फोडे दही खाल्ला पूर गो आणि तुला तन कसं की करतस मो कसं ने तू गेल दुवे कानी कसं नसतं गो अंगल घेऊ का की मेकअप सेट घेऊ का की ना कसं नाही खाऊचं घेऊ का की हाकोटा रे दुड्डू जाऊ का तिका तिथलेंची नाही गो नंदिनी मिगेल म्हणत असेल तुका कशी कळला ना कळनाशी कितलं म्हणा रे तो मिगेल आन नव्हे मिगेल मोगा अन्नाक दुवे कसं जाऊ का म्हणू कळता नव्हे हा होगळून काम करून घेऊच्याक मिगेल आगासील दुड्डू पुरा घेऊच्याक तू अम्माली दोगो औसुत कीत दुवा लोणी लावची नाका तुकत कसन दाऊ का म्हणू तुका अम्मालाक सांग मिगेलाक मात्र 1 रुपये मिळेस ना तुका तुमका कसं दला हंग बाहेर बैसून मिगेलाक 1 रुपये मिळेस ना म्हणतात मो कोण ऐकलं रे आमगेल घरा बघी कसं लेखतात ते थ यो मारैती असील विषय सांगलो गो आज सद्याक मिगेलाक दुड्डू ना मिळले मिगेलाक बँकांत ना हंग ना थई ना मिळल्वे मिगेल किशेन दुड्डू ना मिळले अना परा हाव अम्मा तू अण्णा कोर्नो ಹೊರಡಿಕೆ ವಚ್ಕನಮೆ ಸುಹಾಸಿನಿ ಅಕ್ಕಲ ಹೊರಡಿಕೆ ಟಕಾಚಿ ಮಕ್ಕ सुहासिनी हडीके वच्चाक दवाखान्याला लावूंगाले आणि 1 ग्राम गोल्डाच बंगारा गिंगारा पुरा घेतला मुगो मेकअप सेट कशी तुगला गस सांशी अंगडी जवर येत तितलंच मारायती आणि कसं तुका अम्मा
तू अन्नाक जोर केली आता हंग बैसन 1 ग्राम गोल्डाचे म्हण सांगतो मो हे कोण ऐकनत्वे तुगल मोगा फ्रेंड पूर्णिमाक्का तिगल कानो दोळ पुरा हंगाच असता तिक कळनवे अय्यय्यय्य मक्क सौच म्हणरी अन्नाक निदुवे तेकसन खुशी की खई मिगेल चूकी मेळत म्हण राखतस्ती आता विषय कसा म्हण सांग गो हाव कसने चांग केलं रे लाईक मार्क्स घेतलं रे मिगेल दू म्हण लढाई करता ती आत्ताशी कसने उरलेलं रे आननी दू एक म्हणू तू सांगचे अम्मनी दू एक म्हणू अण्णन सांगचे ಒಟ್ಟೂಚಿ ಮಕ್ಕ ಪೆಟ್ಟು ತುಂಗೆಲ್ ಕರಾಂತು ನಾಲ್ಕು ಸೋಡಿ ಹಾವು ಕಸನೇ ಸಂಗನ ಹಾವ ಬಂಗಾರ ದೌಕ अंगल दौका मेकअप सेट दौका म्हण कसने सांगिल नाही वाकिंग वचा म्हण सांगिले वाकिंग वे तितल्यांची एक्सरसाइज कोण बसली ती आणि वाकिंग वे तुका हा होई पई तुका निंबुका म्हणलं तसिले आवसनी तू कसंता नमने एक्सरसाइज करतास ती कंच खतीरी आमगेल सुहासिनी अक्कल हळके दिवस हाव अम्म पुरा भारी मिंचू कनवे बरी मेकअप कोण घेतलरी चंद कापड नसलरी प्रकसन प्रयोजन अम्मीवरे स्लिम दिसकनवे तकाजी हे पुरा करचे तुक्क सांगला तू ऐकना मो ಮತ್ತೆ खेळडे गांगे मला ऐकना एक्सरसाइज करी मला तज्जी पुढे ऐकना तुक पिऊची सोळार आणि कसने गोतना मग कशी अशी म्हणणारी इष्ट गो मिगेल सुद्धा येऊ नका तुम्ही एक्सरसाइज दला करती उपवास दला करती माव कंचन तो माती घालना मिगेल विषयात तुम्ही येऊ नका ती हा पिल्ल निमितीची इतली गटमुट्ट जाऊन असं कळव्या होई पिल्लल चढदान रोडर पडल्यार सहित मिगेल अन्नाक तसल कसने पेट्टू दुखी दायनी समाची पेट्टू पडलेल दलरे पिऊची सोडतसेल की कsanकी कसन आलोचन करतस को प्लीज अना आम्ही तिन्ही जण ಒಟ್ಟು ವಾಕಿಂಗ್ वच्चा तू अम्मा सनपणीर कसकसन केलींती कितले प्रपेट्ट खाल्लींती आणि कसने फन्नी मोमेंट हे पूरा असल्यार उल्लावे येत नव्याना प्लीज अना वाकिंग गिकिंग कसने नाक गो मक्कंतू काय कुडवाना मक रेस्ट दाव का अम्मा भूक लागतस को वाकिंग करताची वासन मम्माला अंगडी वच्चे गम्मत पाणीपुरी मसालपुरी खाऊची गो वाकिंग एक नेवान गो मारायती हो वासन अंगडी तो पाणीपुरी मसालपुरी मिळते नवे लायकत गो खाय नशी मस्त दिवस चालले हे डायट म्हणत हे प्रकोरनु तांड पुरा चप्पी मारून गेला होई गम्मत खाऊया फाय दुकुनु डायट करूया गो आज एक दिस गम्मत खाऊया गो कशी चिरती पाजनी जळकी बाजूत नवे पाज कशी अस जळकी बरी बाजूच मात्र नवे होई वच्चा गो हा सांगला तुका लहान ऐकना तुगेले अन्नाक तू उंची सांगून बाहेर सरसी वचांगो कसन ते औस दू गुसगुसो पिसपिसो करतास ती अन्ना आज कसले की मक्का तुगेलो वाकिंग वचका मस्त पुरा उरलो का तू सानसतना खंच रूक चढलेलो त्या पुरा पळो का म्हणनी मस्त आश जातसना वचाना कसं होतसवे अम्मा पाणीपुरी मसालपुरी घेऊन दितके तई वसन मम्माला अंगडीन तू भारी लायकस्त खैनवे नी माको गोतना आमगेल कॉलेज अंतो फ्रेंड्स उल्लोच ऐकलेली तन्नी पुरा सांगतसिलिंती भारी रुची असता म्हणून तू गोतस्वेना फ्रेंड्स पुरा ಒಟ್ಟು ಕೊಂಡು ಓದ್ತತಿ ಹಾವು ಮಾತ್ರ ಈತಿ ಸಕ ವಚನಿ ಗೊತ್ತಸ್ವೆ ಮಕ್ಕಸ ನಸ್ಲರಿ ತುಂಗೆಲೊಟ್ಟು ಕಲ್ಲರ್ ಮಾತ್ರ ಖುಷಿ ದವಚೆ ಪ್ಲೀಸ್ ಅಣ್ಣ ಹಾಪಳೆ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅಲ್ಲೊಟ್ಟು ಕೊಣಲೊಟ್ಟು ವಚನ ಕೈ ವಚಸ್ಲ ತುಂಗೆಲೊಟ್ಟು ಓದ್ನವೆ ಪ್ಲೀಸ್ ಅಣ್ಣ ವಚ ಅಮ್ಮಗೆ ಉಸಂದಿತ್ತ ತುಗಲ್ ಕಸನೆ ಖರ್ಚದಾಯ್ನ ಪ್ಲೀಸ್ ಅಣ್ಣ हे नंदिनी मी गेला खाई गो दुड्डस हाव केतना घेऊन दित मला गो तुका अम्मा तुका नको आहे पाणीपुरी मसालपुरी
ನಾನು ಕಶಿ ಪುಣಿ ಕೋನ್ ಗೆವ್ಸಂದಿತ್ತು ಮುಗೋ ತು ಕನ್ನಲ್ ಬುದ್ಧಿ ಗೊತ್ತು ನಾವೇ ತಕ್ಕ ಮಂಕಡ್ಕೋರ್ನು ಮಳರ್ ವಾಸಂಗ್ ಮಮ್ಮಕ್ಕ ಕಸನೆ ಪುಣಿ ಪಟ್ಟಿ ಬದ್ದು ಸಂಗುನು ಮಂಕಡ್ಕೋರ್ನು ಗೆವ್ಸಂದಿತ್ತು ಮಾರೈತಿ ಮಿಗಿಲ ದುಡ್ಡು ಅಸ್ಮೊಂಡ್ सांग तुका ದುಡ್ಡು ಖರ್ಚು का नसवे अस्सल बुद्धंत आनस्ताना अम्मी कसले भिवका हो होई नाही ग आनु बुद्धंत म्हणरी दू अनिके बुद्धंती होई वई मिगेला दुड्डस म्हण सांगता बाहेर सरिया ते इंगेल मगिरी त्या वासणाक टोप्पी घालणं आम्ही गंमत खाऊया वचा पण सावित्री आज सद्याक मिगेला दुड्डू ना मला किशेंत दुड्डू ना आता 2000 येऊच मग का आईल मगिरी पाणीपुरी की मसालपुरी की खाऊच्या कोचा नाक म्हण हाव आज सद्याक मिगेला दुड्डू ना तुगेला दुड्ड असले रे वच्चेत हाव या ना म्हणा कसन कत की पळे मिगेला दुड्डस बा दुड्नाशी हा कोणाल बाईल ग्रेट सुब्रय मम्मल बाईल मो दुड्डनाशी असतवे दुड्डसता बा आता तुम खावे 100 रुपये दिले रे तुम्ही मका 300 रुपये वापस दिनत्वे तुमगेल होड मन मक गोट नावे असस वचा निगेलम्म पळयती मेकअप नाशी इतलं नाटक करता आणि स्टेजर सोळरी नट भयंकर इदत की म्हणून अशी चुलता बसतात की बार सरतात ती